हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचं रायतं. त्यासाठी इथे मी 1 वाटी दही घेतलेली आहे. ते दही मी छान फेटून घेतलेली आहे. आणि हे पहा, हा आहे भोपळ्याचं मी साल काढलेला आहे, आतला भाग काढून टाकलेला आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. दुधी भोपळ्याचे बारीक हे 1 वाटी आहेत. तर आता आपण पुढे काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, भोपळ्याच्या रायत्यासाठी इथे मी कढईत तेल घेतलेले आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते आपल्याला काय करायचं आहे. ही पहा, ही अर्धी वाटी साखर आहे. ही मी या दहीमध्ये टाकत आहे. ही म्हणजे 1 टेबलस्पून भरून मी साखर घेतलेली आहे, जी आपण आपल्या दहीमध्ये टाकलेली आहे. आता ही साखर मिक्स करून हे दही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे पहा, हे दही छान असं साखर मिक्स करायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. कढईमध्ये जे आपण 1 चमचा तेल घेतलंय त्याच्यात मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि हा भोपळा. आपण ह्याचं रायतं बनवणार आहे तर जास्त तेल वापरायचं नाही आहे, एकदम कमी तेलामध्येच हे बनवायचं आहे. नाहीतर दह्यामध्ये आपण हे दह्यामध्ये ॲड करणार आहे, त्यामुळे जास्त ह्याच्यामध्ये तेल टाकलं तर खूप तेल लागतं दहीमध्ये, त्यामुळं कमी तेलातच बनवा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे मसाले. पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गोडा मसाला. तर हे मसाले टाकून आपण हे छान असं मस्तपैकी फ्राय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवून न पाणी टाकता ह्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती आपण ह्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे थोडंसं मिक्स करायचं आहे आणि परत आपण ह्याला झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहे. हे पहा, आता कंप्लीट आपण हे 10 मिनिटं भोपळा शिजवलेला आहे लो फ्लेमवरती. पहिले 5 मिनिटं आणि मग 5 मिनिटं. हे पहा, एकदम छान भोपळा शिजलेला आहे. आता आपण हा काढून एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं दही छान असं थंड झालेलं आहे. याच्यात आपण साखर टाकली होती. आता आपण काय करणार आहे ना, या दह्यामध्ये आपण हा थंड केलेली जी आपण भोपळा बनवला होता ना, जो पण पूर्ण थंड केलेला आहे तो आपण ह्याच्यात ॲड करायचा आहे. हे पहा, आता इथे आपलं दही थंड झालं. आता आपण हा भोपळा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हे पहा, मिक्स करून घेऊया. आणि इथे माझ्याकडे थोडेसे डाळिंबाचे दाणे जर तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी चालतील, पण ह्याच्यामुळे छान टेस्ट येते ह्याला. पण नसले तरी काही हरकत नाही, थोडे आपण सजावटीसाठी ठेवूया. आणि आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण ॲड करायची आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 2 चमचे. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, असेल तर टाका, पण जर कूट टाकलं ना तर छान असं घट्टपणा येतो रायत्याला, त्यामुळे नक्की टाका आणि चव पण ह्याची छान होते. आता आपलं
हे पहा रायते तयार आहे. हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं टेस्टी टेस्टी यमी यमी असं भोपळ्याचं रायतं तयार आहे. कसं दिसतंय ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर हे रायतं तुम्ही नक्की बनवून पहा. चपातीसोबत भाकरीसोबतही खाऊ शकता. खूप टेस्टी आणि खूप छान लागतं. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.